प्रकल्प गुजरातला गेलेला आहे। दिशाभूल करणारी माहिती पसरवली जाते असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केलाय। 31 ऑक्टोबरला सकाळी आरटीआय मध्ये माहिती मागितली जाते आणि संध्याकाळी माहिती भेटून जाते। अहो 7-7, 8-8 डिपार्टमेंट इन्वॉल्व आहे याच्यामध्ये। त्या माहिती अधिकाऱ्याला सगळ्या गोष्टींचं आकलन एका 8-10 तासात झालं। सगळ्या डिपार्टमेंटने 8-10 तासात माहिती देऊन दिली आणि यांनी त्याची उत्तर देऊन दिले। एव्हा ना आम्हाला 30-30 दिवस माहिती मिळत नाही, माहिती उपलब्ध नाही, या माहितीचा या विभागाशी संबंध नाही, असे भलते भलते उत्तर आम्हाला येतात आणि यांना एका दिवसात मिळतं। अहो मी पुराव्यांशी ठेवलं, मुख्य सचिवांची बैठक 15 जुलै रोजी झाली सर्व डिपार्टमेंटच्या प्रधान सचिवांना घेऊन आणि त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आले की पाण्याच्या सवलती कशा द्यायच्या, एसजीएसटीच्या सवलती किती द्यायच्या, 3 रुपये युनिटनी वीज द्यायचं, लँडमध्ये स्टॅम्प ड्युटी माफ करायची, या हे सर्व निर्णय झाले 15 जुलैला। तेव्हा कोणाचं सरकार होतं देवेंद्रजी? तुमचं सरकार होतं। मग ही मीटिंग कशाला घेतली होती? काल पण खोटं बोलले आणि आज पुन्हा एक खोटं बोलले। खोटं बोलत राहिलं ना की आठवत नाही आपण मागे काय बोललो होतो, त्यामुळे पुन्हा खोटं बोललं जातं, याचा आम्ही निषेध करतो। अहो महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्रातले बेरोजगार तरुण आपले आहे, इथे क्रेडिट घेणं पक्षीय राजकारण करणं योग्य नाही आहे। आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, रोजगार आणा, विरोधी पक्ष सुद्धा तुमच्या सोबत राहणार। कोल्हापुरातल्या शाळकरी मुलीच्या